स्वराज्य मराठी न्यूज, आपल्या हक्काचं व्यासपीठ। मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी राज्यात 144 कलम लागू करून संपूर्ण राज्यात बुधवार सायंकाळी 8 पासून संचारबंदी लागू करण्यात आली आहे। या संचारबंदीचे आष्टा शहर परिसरात कडक अंमलबजावणी करण्यात येणार आहे। नागरिकांनी नियमांचे पालन करावे, अन्यथा कडक कारवाई करण्यात येणार आहे, अशी माहिती आष्टा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अजित सिद्दी यांनी दिली। संचारबंदीच्या पार्श्वभूमीवर आष्टा पोलिसांनी शहरात आज रूट मार्च काढून नागरिकांत जनजागृती केली। तसेच 144 कलमांच्या नियमांचे पालन करावे असे आवाहनही केले। शहरात विनाकारण मोटरसायकलवरून फिरणाऱ्यांवर कारवाई करून मोटरसायकल जप्त करणार असल्याचा इशारा पोलीस निरीक्षक अजित सिद्दी यांनी दिला आहे। स्वराज्य मराठी न्यूज चॅनलसाठी सागर जगताप, आष्टा। महाराष्ट्र शासनाने वाढत्या कोरोना रुग्णसंख्येच्या अनुषंगाने ब्रेक द चेन ही मोहीम हाती घेतलेली आहे आणि त्या अनुषंगाने आज रात्री 8 वाजल्यापासून यापुढे 15 दिवस एकदम कडक संचारबंदी लागू करण्यात आलेली आहे। आतापर्यंत या ब्रेक द चेन याच्या अंतर्गत दिवसा जमावबंदी राहायची आणि रात्री संचारबंदी राहायची, परंतु आता आज रात्री 8 वाजल्यापासून ते पुढील 15 दिवस संपूर्ण संचारबंदी राहणार आहे। याच्यामध्ये फक्त जीवनावश्यक वस्तूंची जी दुकाने आहेत, म्हणजे किराणा माल, दूध, मेडिकल शॉप्स, दवाखाने आणि त्याच्याशी रिलेटेड जे दुकान आहे तेवढंच चालू राहील। इतर सर्व दुकाने आस्थापना बंद राहणार आहेत आणि नागरिकांनी कोणीही विनाकारण घराबाहेर याच्यामध्ये पडायचं नाही। पूर्ण संचारबंदी राहणार आहे। फक्त मेडिकल इमर्जन्सी असेल किंवा अत्यावश्यक कोणती काही गोष्ट असेल त्याच्याकरिताच नागरिकांनी बाहेर पडायचं आहे। कोरोनाची संख्या ही खूप मोठ्या प्रमाणात वाढत चाललेली आहे आणि रुग्णांना बेड मिळणे सुद्धा दुरापस्त होत चाललेलं आहे। करिता नागरिकांनी स्वतःच्या आरोग्याच्या काळजीच्या अनुषंगाने स्वतःच्या आरोग्याची काळजी स्वतःच घेतली पाहिजे आणि त्या अनुषंगाने हे जे संचारबंदी लागू केलेली आहे त्याचं व्यवस्थित पालन केले पाहिजे। नागरिकांनी सहकार्य करावं असं मी आष्टा पोलीस स्टेशनच्या वतीनं आष्टा पोलीस स्टेशनच्या हद्दीतील सर्व नागरिकांना आवाहन करीत आहे। तसेच आष्टा पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व नागरिकांना मी आवाहन करतो की विनाकारण कोणी घराच्या बाहेर नको नका, कारण यापुढे जे कोणी विनाकारण फिरताना आढळतील त्यांची जी वाहनं आहेत ती वाहनं यापुढे जप्त केली जाणार आहेत आणि ती वाहनं त्यांना परत मिळणार नाहीत आणि त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्यात येईल आणि गुन्हे देखील दाखल करण्यात येईल। यापुढे सक्त कारवाई करण्यात येईल। त्यामुळे जे कोणी विनाकारण घराबाहेर पडत आहेत त्यांनी याची दक्षता घ्यायची।